नमस्कार, मी मधुरा परब आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून गृहस्वामिनीमध्ये स्वागत करते. आज आपण उन्हाळी स्पेशलमध्ये कैरी पण कसं बनवायचं हे पाहणार आहोत. कैरी पण्यासाठी लागणाऱ्या साहित्याकडे वळण्याआधी, आपण जर अजून गृहस्वामिनी सबस्क्राईब केला नसेल तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपले व्ह्यूज, आपले कमेंट्स माझ्यापर्यंत नक्की पोहोचवा. आपल्याला माझ्या रेसिपीज मिळत राहायला हव्या असतील तर नक्की माझ्या चॅनलच्या बाजूला जो बेल आयकन आहे त्याला आपण प्रेस करा, जेणेकरून नवीन नवीन रेसिपीज ज्या मी पोस्ट करणार आहे त्या आपल्यापर्यंत पोहोचतील. कैरी पण्यासाठी लागणारं साहित्य आपण पाहूया. या ठिकाणी आपण जाड घट्ट अशा कैऱ्या घेतलेल्या आहेत. त्यानंतर मिठाचा आपण थोड्या प्रमाणात वापर करणार आहोत. जिरापूड घेतलेली आहे. इथे आपण वेलचीपूड बारीक करून घेतलेली आहे, त्यामध्ये वाटताना आपण साखर घालून घेतली आहे. बर्फाचे काही खडे घेतलेले आहेत. हा गूळ जो आहे आपल्याला आली गुळाची पावडरही बाजारामध्ये सहजासहजी उपलब्ध असते, आपण त्याचा वापर करू शकता. जर खड्यांचं गूळ आपल्याला मिळालेलं असेल तर आपण त्याला बारीक असं किसून घ्या, जेणेकरून ते लगेच कैरी पण करताना मिक्स करू शकता. चला तर मग कृतीला सुरुवात करूया. कैरी पण करण्यासाठी सर्वप्रथम आपण या ज्या कैऱ्या घेतलेल्या आहेत त्या व्यवस्थित आपण धुवून पुसून घेतलेल्या आहेत. आणि आपण या कैऱ्या आता कुकरमध्ये ठेवून छान तीन शिट्या करून त्यांना शिजवून घेणार आहोत. त्यामध्ये आपण किंचितशा मिठाचा वापर करणार आहोत. आता मी या कैऱ्या व्यवस्थित कुकरमधून उकडवून घेतलेल्या आहेत. त्याचा आपल्याला जो गर आहे आतमधला तो काढायचा आहे, त्याची आपण साल काढून टाकणार आहोत. कुकर थंड झाल्यानंतर मी हे काढून घेतलेले आहेत. आता मी याचा पल्प जो आहे तो काढून घेते. आता या ज्या कैऱ्या आपण उकडून घेतलेल्या आहेत त्याचा पल्प काढण्यासाठी आपण याची जी सालं आहे ती बाजूला काढून घेतोय. आणि इथे एक डिश घेतलेली आहे मी, ज्याच्यामध्ये आपण याचा पल्प काढून घेणार आहोत. अशा पद्धतीने आपण व्यवस्थित याची साल जी आहे ती बाजूला काढून घेऊया. अशा पद्धतीने आपण हे जे कैऱ्या उकडून घेतलेले आहेत त्याचा व्यवस्थित असा आपल्याला आता त्याला स्मॅश करायचं आहे. त्यात ही जी कोय आहे ती आपण बाजूला काढून घेणार आहोत. ती बी आपण बाजूला काढून घेऊया. अशा पद्धतीने दुसऱ्याही कैरीचा आपण हा जो मऊसर भाग आहे तो बाजूला करून घेणार आहोत. नंतर याला आपण व्यवस्थित एकत्र करून स्मॅश करून घेणार आहोत, जेणेकरून त्याच्यातही असणाऱ्या गुठळ्या आपण मोडून घेणार आहोत. हा जो बीचा भाग आहे आंब्यातला तो आपण बाजूला काढून ठेवणार आहोत. आता आपण हा जो कैरीचा गर काढून घेतलेला आहे त्याला आपण या डिशमध्येच व्यवस्थित स्मॅश करून घेऊया. त्याची प्रत्येक कुठली जी असेल ती मोडेल असं आपण पाहणार आहोत. व्यवस्थित असं स्मॅश करून घेऊया. अशा पद्धतीने त्याची एकसर पेस्ट होईल इतपत आपण याला स्मॅश करणार आहोत. ही कृती आपण मिक्सरमध्येही करू शकता, मिक्सरमध्ये घालून एकत्र आपण याला वाटून घेऊ शकता. पण याचं जे मूळ टेक्स्चर आहे, जो याचा मूळ रंग आहे तो त्यामुळे हरवतो, त्यामुळे मी ती सावकाश वेळ काढून स्मॅश अशीच चमच्याने करून घेणार आहे. अशा पद्धतीने आपण याची गुठल्या हळूहळू ज्या आहेत त्या मोडून घेतोय आणि त्याची एकसर अशी पेस्ट करून घेणार आहोत. अशा पद्धतीने आपण याची एकसर अशी पेस्ट तयार करून घेतलेली आहे. आता जेव्हा आपण याच्यामध्ये गूळ वापरणार आहोत, मी आपल्याला सांगितलेलंच आहे की आपण जेव्हा गूळ वापरतो तेव्हा आपण हे असं बारीक करून घेतलं पाहिजे. मी याला किसणीमध्ये किसून घेतला होता,
आता याचं प्रमाण जर ठरवायचं म्हटलं तर हा जो पल्प जो आहे तो जर आपल्याकडे एक वाटी असेल तर आपल्याला त्यामध्ये एक वाटी गुळ घातलं पाहिजे. या ठिकाणी हा पाऊण वाटी गुळ घेतलेला आहे आणि या पल्पचंही प्रमाण हे पाऊण वाटी झालेलं आहे. आता मी संपूर्ण गुळ यामध्ये मिक्स करून घेते आणि तो पुन्हा एकदा एकजीव करून घेते. या कैरी पल्पला आपण मिक्स करून घेत असताना मी त्याच्यामध्ये स्मॅशरचाही वापर करते. याला आपण अशा पद्धतीने व्यवस्थित स्मॅश करून घ्यायचं आहे जेणेकरून त्याच्यामध्ये गुळ व्यवस्थित मिक्स होईल आणि गुठल्या अजिबात राहणार नाहीत, संपूर्णपणे मोडल्या जातील. याच्यामुळे याचं टेक्स्चरही बदलत नाही, याचा नॅचरल रंग आहे तसाच राहतो आणि कैरीपण्याची चवही अतिशय उत्कृष्ट राहते. मिक्सरमधून काढून घेतल्यानंतर आपल्याला त्याचं जे मूळ टेक्स्चर आहे, त्याचा मूळ रंग आहे, त्याचा स्वाद आहे, तो कुठेतरी हरवतो. त्याच्यामुळे आपण या नॅचरल प्रक्रियेतूनच अशा पद्धतीने पन्ह तयार करावं. अशा पद्धतीने आपण गूळ आणि उकडलेली जी कैरी होती ती व्यवस्थित एकजीव करून घेतलेली आहे. सुंदर असा याला रंगही आलेला आहे. आता आपण काय करणार आहोत तर याच्यामध्ये ही वेलची पूड आणि जी जिरा पूड आहे, अगदी किंचित जिरा पूडचा मी याच्यामध्ये वापर करते आणि या दोन्ही गोष्टी पचनासाठी योग्य आहे आणि याला कैरीपणाला अतिशय सुंदर अशी चव आणतील. आता आपण हे व्यवस्थित पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया. आता यामध्ये मी वेलची पूड आणि जिरा पूड व्यवस्थित मिक्स करून घेतलेली आहे. आता मी हे एका बाउलमध्ये काढून घेते. आता जर याला आपल्याला स्टोअर करायचं असेल, अगदी हे एक एक महिना सुद्धा व्यवस्थित आपण स्टोअर करून ठेवू शकतो. यासाठी आपल्याला स्वच्छ काचेची बरणी सुकवून घेतली पाहिजे आणि त्यामध्ये आपल्याला हे जे पण आहे, दाटसर आहे, ते आपण त्याच्यामध्ये भरून ठेवून द्यायचं. पण आता जर आपल्याला हे कैरीचं पण जे आहे ते पिण्यासाठी जर वापरायचं असेल तर आपण ते कसं तयार करायचं हे आपण पाहून घेऊया. आता आपण पन्ह बनवण्याच्या कृतीला सुरुवात करताना सर्वप्रथम दोन आपण ग्लासेस घेतलेले आहेत. हाफ आपला जो कैरीचा पल्प किंवा कैरीचं दाटसर पन्ह जे तयार झाले ते आपण घेतलंय आणि बर्फ घेतलेला आहे. बर्फ जो आहे तो साधारण आपण ग्लासात सर्वप्रथम घालून घेऊया. थंड पाण्याचा आपण वापर करणार असू तर आपण बर्फ कमी घालावा. त्यानंतर आपण हे जे पल्प आहे, फारच दाटसर आणि गोड असं आपलं पल्प झालं त्यामुळे आपण एक किंवा दीड पल्पचा आपण पन्ह बनवण्यासाठी, पिण्यालायक बनवण्यासाठी आपण त्याचा वापर करूया. एक मोठा चमचा आणि हा आणखीन अर्धा चमचा आपण यामध्ये घालून घेतोय. आता यामध्ये छान गारेगार आपण पाणी घालून घेऊया. आणि याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया अशा पद्धतीने. अशा पद्धतीने आपलं गारेकार असं कैरीचं पण तयार आहे. या ठिकाणी आपण जो दाटसर पल्प तयार करून घेतलेला आहे तो मी आपल्याला सांगितल्याप्रमाणे आपण वर्षभर स्टोअर करून ठेवू शकता. काचेच्या बाटलीमध्ये आपण त्याला भरून फ्रीजमध्ये ठेवून हव्या त्यावेळी वापरू शकतो. आपण जर अजून गृहस्वामिनी हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. येणाऱ्या माझ्या रेसिपीज आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आपण बेल आयकन नक्की दाबा आणि आपले कमेंट्स माझ्यापर्यंत नक्की पोहोचवा. थँक्यू.